fear and anxiety in the minds of general public of Goa due to the Renotified Regional Plan 2021 for the state of Goa, prepared under the provisions of Goa Daman and Diu Town and Country Planning Act 1974, proposes the development of roads measuring 10 meters, 15 meters, 25 meters and 30 meters in width across various villages and all internal roads across Goa. This proposed roads has created a lot of displacement of families, loss of agricultural land and ecological sensitive land, disruption of traditional village layouts and adverse impacts on the socio-cultural and environmental fabric of rural Goa. Speaker sir, the House should resolve that to re-notify the Renotified Regional Plan 2021 to the extent that it proposes 10 meters, 15 meters, 25 meters, 30 meters roads in the villages of Goa, either to be re-notified or de-notified with immediate effects. Because जे regional planaचे 10 मीटर, 15 मीटर, 25 आणि 23 मीटर proposed road म्हणून दाखवलो आहे. ते proposed road आता ते साइडीन लोकांचे बाटा आहे, गोरा आहे, दुर्ग आहे. आता तुमगेले जो advocate general आल्लो, he failed to protect our state, आमगे स्टेट राइट आणि सांगपाक की बाबा प्रपोज रोड म्हणजे ते एक्वायर झालं नाही अजून प्रपोज आहे वाऱ्यार आहे आणि ते वाऱ्यार आहे त्याची आज डिमोलिशन जायता लोकांगे दुर्ग मोठा आहे हे मोठा आहे आणि तुमचे आता माझे घर म्हणून हाडा ते सोबोवपाक पूण ते सोबना सो मुगेलो डिमांड हांव रिक्वेस्ट करता की हे 10 मीटर 15 मीटर 25 मीटर 30 मीटर आमगे कोरमोणी इगो जोयता तुमगे येसो येजान आमगे कोलवा त्रास जाता देवळा त्रास जाता हे डिनोटिफाय करचे हेजे चर्चा करची मंत्री ऐका बसानी हे मुगेले मागणे ऑफ ऑर्डर सभापती महाशय पॉइंट ऑफ ऑर्डर इज मिसगायडिंग हे पहिली बसून असा आता नाही हे जुने 84 पहिली ना कित मिसगाईड सांग कित मिसगाईड कित्या बिकॉज सर आता मिनिस्टर उप राहून म्हणटा मिसगायडिंग व्हॉट इज मिसगायडिंग Venzy बाग तुका मंत्री सांगताय गोपचंदा 30 मीटर बस तुझे प्रपोज रोड म्हणून दाखवला मेन्शन केलं झालं रोडाचे दुर्ग मोठा आहे घर मोठा आहे आणि तुम्ही त्याचे काय करू शकत नाही तुमचे एक्वायर केलं ना आणि तू म्हणताय की हे पोन्ने होबरूच लोकांक त्रास जाताय लोकांगे दुखना आहे लोकांगे मारे हवलाक आमगे सगळं मोड येता सर हेजे मकसद वी नीड सम काइंड ऑफ शॉर्ट प्रोसेस टू डिनोटिफाय करतलो या रिनोटिफाय करतलो दिस पर्टिक्युलर वो विषय ऑनरेबल मेंबरान ब्युरोवर मेन्शन केला ऐकून घेतलाय कित सांगला नोटेड नोटेड